सत्ता संघर्षाचा महाफैसला। सावंतवाडी नगर परिषदच्या निकालाकडे संपूर्ण जिल्ह्याचं राज्याचंही लक्ष लागून राहिलं आहे। खूप चर्चेची आणि भाव खाणारी ही निवडणूक ठरली। या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी तब्बल 6 उमेदवार आहेत, ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत, आपलं नशीब आजमावत आहेत। 2 डिसेंबरला मतदान प्रक्रिया पार पडली होती। 3 डिसेंबरला खरं तर मतमोजणी होणार होती, मात्र जो काही विलंब झाला, ज्या काही गोष्टी झाल्या त्या सर्व शुद्ध आहेत आणि त्यामुळे आज हा निकाल स्पष्ट होणार आहे। 5 फेऱ्या होणार आहेत आणि 5 फेऱ्यांनंतर नगराध्यक्ष पदाचं चित्र हे स्पष्ट होणार आहे। पहिल्या 2 फेऱ्यांमध्ये नगरसेवक पदाचे जे 2 प्रभाग म्हणजे जे 5 प्रभाग आहेत, त्या 5 प्रभागांचा निकाल हाती येईल। तिसऱ्या फेरीमध्ये 2 नंबर जो प्रभाग आहे तिथली एक अतिरिक्त जी मशीन आहे त्याचा निकाल हाती येणार आहे, त्यामुळे 2 नंबरचा जो रिझल्ट आहे तो तिसऱ्या फेरी अखेर लागणार आहे। तर चौथ्या आणि 5व्या फेरीनंतर उरलेल्या 6 ते 10 या सगळ्या उरलेल्या 5 प्रभागांचा निकाल आहे तो स्पष्ट होणार आणि नगराध्यक्ष कोण होणार हे शेवटच्या फेरीअंती या ठिकाणी कळणार आहे। 6 उमेदवारांमध्ये भाजपकडनं युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले या आपलं नशीब आजमावतात। शिवसेनेकडनं ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सीमा मटकर आहेत, काँग्रेसकडनं साक्षी वंजारी, तर अपक्ष म्हणून अन्नपूर्णा कोरगावकर आणि निशाद बुराण या आपलं नशीब आजमावत आहेत। आपण पाहू शकत असाल तर ही थेट दृश्य जी आहेत ती मतमोजणी केंद्रावरची आहेत। पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज झालेलं आहे। स्वतः नयोनी साटम ज्या आहेत त्या इथे आलेल्या आहेत आणि पूर्ण या सगळ्या यंत्रणेचा आढावा त्या घेत आहेत। एकंदरीतच या निकालाकडे संपूर्ण जिल्ह्याचं राज्याचं लक्ष लागून झाले, कारण ही निवडणूक खूप भाव खाणारी होती। मी सुरुवातीला जसं म्हटलं, कारण पैसे वाटपाचा जो मुद्दा होता तो खूप गाजलेला होता। भाजपच्या पैसे वाटपाला शिवसेनेने सुद्धा पैसे वाटपानंच उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे सावंतवाडीकर जनता आता निकालात कोणाला साथ देते हे या निमित्तानं पाहायला मिळणार आहे। अगदी काही क्षणात पहिल्या फेरीचा निकाल सुद्धा इथे जाहीर होणार आहे। व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल सह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी।